7 वर्षापूर्वी जेव्हा मी हे घर खरेदी केलं तर तेव्हा 2 चिमण्या इथे येत होत्या आणि माझ्या वडिलांनी मला लहानपणापासून पक्षी आणि निसर्ग हे कसं जपायचं हे शिकवलेलं होतं आणि वडिलांची ही शिकवण मला म्हणजे कंटिन्यू पुढे ठेवायची होती. त्यामुळं मी ही सुरुवात 2 चिमण्यांपासून केली आणि आता तुम्ही बघतालच माझ्या गॅलरीमध्ये 60 ते 70 पोपट, 30 ते 40 चिमण्या ह्या दररोज येतात. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी भरपूर येतात. अशा प्रकारे सुरुवात.